नेक्स्ट क्वेश्चन है, if f bar is vector function of t, u bar is a scalar function of t, then d by dt u f bar is equal to u df bar by dt plus df bar by dt into u du by dt into f bar. हा क्वेश्चन AW सिरीजमध्ये 5 मार्क्ससाठी विचारलेला आहे. सो याला सॉल्व करूया आपण सोल्युशनमध्ये. आता हा जो आहे हा आहे थेरम. याच्यामध्ये पहिले आपल्याला इन्क्रिमेंट डिफाईन करावं लागेल. सो आपण इन्क्रिमेंट डिफाईन करू. लेट डेल्टा टी be the increment in t. डेल्टा टी जो आहे तो इन्क्रिमेंट आहे टी मध्ये. लेट डेल्टा यू अँड डेल्टा एफ बार be the corresponding increments in u and f bar respectively. आता डेल्टा टी हा इन्क्रिमेंट आहे टी मधला, डेल्टा यू यू मध्ये आणि डेल्टा एफ एफ मध्ये. डिफरन्स असा आहे की डेल्टा यू आणि डेल्टा एफ बारच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या करस्पॉन्ड टू डेल्टा टी आहे. म्हणजे डेल्टा टीच्या व्हॅल्यू जशा व्हेरिएट होतील, जशा चेंज होतील, तसे डेल्टा यू आणि डेल्टा एफच्या पण होतील. देअरफॉर ॲज डेल्टा टी टेन्स टू झिरो, जर डेल्टा टीची व्हॅल्यू झिरो झाली तर डेल्टा यू टेन्स टू झिरो कॉमा डेल्टा एफ बार टेन्स टू झिरो. डेल्टा यूची पण व्हॅल्यू झिरो होईल, डेल्टा एफ बारची व्हॅल्यू पण झिरो होईल. ओके. सो आपल्याला ज्याचं सोल्युशन काढायचं, आपल्याला यू एफ बारचं डेरिव्हेटिव्ह काढायचं. सो आपण नाव देऊ एच इज इक्वल टू यू एफ बार. फंक्शन नाव दिलं. यावरून डेल्टा एच बार काढला. सो इन्क्रिमेंट काढला तर असा फॉर्म्युला येईल, यू प्लस डेल्टा यू एफ बार प्लस डेल्टा एफ बार मायनस यू एफ बार. या टाईपचा फॉर्म्युला बनेल डेल्टा एच बारचा. आता ही जी टर्म आहे ही टर्म खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला थेरम प्रूव्ह करण्यासाठी. बाय फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह आपला जो फॉर्म्युला आहे डी एच बाय डी टी is equal to limit delta t tends to 0 delta h bar by delta t. असा फर्स्ट प्रिन्सिपलचा फॉर्म्युला आहे. डी एच बाय डी टी इज इक्वल टू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एच बार बाय डेल्टा टी. व्हॅल्यू टाकू आपण. डी बाय डी टी, एच बारची व्हॅल्यू आहे यू एफ बार इज इक्वल टू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एच बारची व्हॅल्यू जी आत्ताच वरती आपण इथे लिहिलेली आहे यू प्लस डेल्टा यू एफ बार प्लस डेल्टा एफ बार मायनस यू एफ बार अपॉन डेल्टा टी. राईट हँड साईडला सिम्प्लिफाय केलं. सो लेफ्ट हँड साईड आहे आपली डी बाय डी टी यू एफ बार इज इक्वल टू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 दोन ब्रॅकेटचे मल्टिप्लिकेशन केले न्यूमरेटरमध्ये तर यू एफ बार प्लस यू डेल्टा एफ बार प्लस डेल्टा यू एफ बार प्लस डेल्टा यू डेल्टा एफ बार मायनस यू एफ बार अपॉन डेल्टा टी. इथे प्लस यू एफ बार मायनस यू एफ बार एकमेकांसोबत जे ते कॅन्सल झाले. स्टेप्स झाले आपला जो आता लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 यू डेल्टा एफ बार प्लस डेल्टा यू एफ बार प्लस डेल्टा यू डेल्टा एफ बार अपॉन डेल्टा टी. ओके. सो प्रत्येकाचा डिनॉमिनेटर सेपरेट करूया आणि लिमिट पण सेपरेट करू. लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 यू डेल्टा एफ बार बाय डेल्टा टी प्लस लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा यू बार बाय डेल्टा टी into f bar plus limit delta t tends to 0 delta u by delta t into f bar. या टाईपमध्ये आपला जो टर्म तयार झाली डेल्टा एफ बार. ओके. सो जसं इथे आता आपला जो लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एच बार बाय डेल्टा टीची व्हॅल्यू जर डी एच बार बाय डी टी बनते तर इथे बनेल आपलं जो डी एफ बार बाय डी टी, इथे बनेल डी यू बाय डी टी, इथे बनेल डी यू बाय डी टी. इथे दोघांची लिमिट सेपरेट करावं लागेल. सो या स्टेपला
एक स्टेप अशी लिहू आपण, लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एफ बार बाय डेल्टा टी, आणि यू जो आहे तो बाहेर काढून घेऊ आपण याच्यामध्ये या फॉर्ममध्ये, प्लस लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा टी इंटू एफ बार प्लस, इथं लिमिट सेपरेट केले, लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा टी, लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एफ बार इज इक्वल टू, हा झाला था यू इंटू डी एफ बार बाय डी टी प्लस डी यू बाय डी टी इंटू एफ बार प्लस डी यू बाय डी टी. आणि आता आपण असं म्हटलेलं इथे करस्पॉन्डिंगमध्ये जर डेल्टा टी 0 झाला तर डेल्टा एफ बारची व्हॅल्यू आणि डेल्टा यूची व्हॅल्यूसुद्धा काय होते 0. सो डेल्टा एफ बारची व्हॅल्यू झाली इथे 0. सो आपला जो लेफ्ट हँड साईड आहे डी बाय डी टी यू एफ बार इज इक्वल टू यू इंटू डी एफ बार बाय डी टी प्लस डी यू बाय डी टी इंटू एफ बार. सो या फॉर्ममध्ये सोल्युशन जे आहे ते कंप्लीट झालं. ओके. सो थेरम आहे, पहिले इन्क्रीमेंट डिफाईन केले, ज्याला प्रूव्ह करायचं त्याला एच बार नाव दिलं आपण, त्याच्यावरून डेल्टा एच बार काढला, फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह लिहिला, राईट साईडला एक्सपान्शन लिहिले. ओके, सिम्पल फॉर्ममध्ये. असाच परत थेरम आहे आपला जो पहा. आता पहिले एक स्केलर यू होता, एक वेक्टर एफ होता. आता इथे दोन्ही वेक्टर्स आहे आपला जो एफ बार आणि जी बार. सो जसा आपण एक्झॅक्टली मागचा थेरम हा ए एसमध्ये विचारलेला आहे, हा ए डब्ल्यूमध्ये विचारलेला आहे, जसा मागचा थेरम आपण प्रूव्ह केला सेम टू सेम आपण या थेरमला पण प्रूव्ह करू. Let delta t be the increment in t. Let delta f bar and delta g bar, कारण की यामध्ये फंक्शन f bar आणि g bar आहे, delta f bar delta g bar be the corresponding increments in f bar and g bar respectively. In f bar and g bar respectively. Okay. So यावरून म्हणू शकतो therefore as delta t tends to 0 delta f bar tends to 0 delta g bar tends to 0. जर delta t 0 झाला तर delta f bar पण 0 होईल, delta g bar पण 0 होईल. आता आपण डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन लिहू किंवा पहिले डिफाईन करू. लेट एच बार इज इक्वल टू एफ बार डॉट जी बार, एच बार प्लस डेल्टा एच बार इज इक्वल टू बनेल एफ बार प्लस डेल्टा एफ बार इंटू जी बार प्लस डेल्टा जी बार माइनस एफ बार डॉट जी बार. फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह यूज केला बाय फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह डी एच बार बाय डी टी इज इक्वल टू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एच बार बाय डेल्टा टी. व्हॅल्यू पुट केले डी बाय डी टी f bar dot g bar is equal to limit delta t tends to 0 delta h bar ची व्हॅल्यू बनेल f bar plus delta f bar g bar plus delta g bar minus f bar g bar upon delta t. या फॉर्ममध्ये बनेल. राईट साईडला एक्सपांड करू आपण, लेफ्ट हँड साईड आहे डी बाय डी टी f bar dot g bar is equal to limit delta t tends to 0. राईट हँड साईडला दोन ब्रॅकेटचे मल्टिप्लिकेशन केले एफ बार जी बार प्लस एफ बार डॉट डेल्टा जी बार प्लस डेल्टा एफ बार डॉट जी बार प्लस डेल्टा एफ बार डेल्टा जी बार मायनस एफ बार डॉट जी बार अपॉन डेल्टा टी. मी ऑब्झर्व केलं ती पहिली आणि शेवटची टर्म कॅन्सल झाली. राहिलेल्या टर्म्स लिहू आपण.
is equal to limit delta t tends to 0 f bar dot delta g bar plus delta f bar dot g bar plus delta f bar dot delta g bar अपॉन डेल्टा टी या फॉर्ममध्ये. ओके, लिमिट सेपरेट करू, फंक्शन सेपरेट करू. हा एफ बार लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा जी बार बाय डेल्टा टी प्लस लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एफ बार बाय डेल्टा टी इंटू जी बार प्लस लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एफ बार बाय डेल्टा टी इंटू लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा जी बार या फॉर्ममध्ये प्रत्येकाची लिमिट सेपरेट केले इज इक्वल टू हा फर्स्ट प्रिन्सिपलनुसार झाला एफ बार डॉट डी जी बार बाय डी टी प्लस डी एफ बार बाय डी टी इंटू जी बार प्लस डी एफ बार बाय डी टी इंटू डेल्टा जी बारची व्हॅल्यू झाली 0 कारण डेल्टा टी टेन्स टू 0 असताना डेल्टा जी बार सुद्धा किती झाला 0. सो याला व्यवस्थित लिहित असले तर टी बाय डी टी एफ बार डॉट जी बार इज इक्वल टू एफ बार डॉट डी जी बार बाय डी टी प्लस डी एफ बार बाय डी टी डॉट जी बार या फॉर्म्समध्ये. ओके, सो जसं आपण पहिला क्वेश्चन प्रूव्ह केला सेम फॉर्ममध्ये याला प्रूव्ह केला. अगोदरचाही एक्झाममध्ये आले आहे पण आणखी एक क्वेश्चन आहे आपला जो हे पाहिजे आता मागचा जो आहे तो डॉट प्रॉडक्टचा होता आणि हा जो आहे हा क्रॉस प्रॉडक्टचा आहे. सेम मेथड आहे. आता हा 80 सिरीजमध्ये आलेला आहे. याला तुमच्यासाठी सोडतो. आता याला मी काही सॉल्व नाही करत, तुम्ही रफ पेपरवर याला सॉल्व करून पहा. डेल्टा टी विथ द इन्क्रीमेंट इन टी डेल्टा एफ बार विथ द इन्क्रीमेंट इन एफ बार डेल्टा जी बार विथ द इन्क्रीमेंट इन जी बार एच बार इज इक्वल टू एफ बार क्रॉस जी बार डेल्टा एच बार इज इक्वल टू एफ बार क्रॉस एफ बार प्लस डेल्टा एफ बार क्रॉस जी बार प्लस डेल्टा जी बार मायनस एफ बार डॉट जी बार. फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह व्हॅल्यू पुट करायची. मागच्या क्वेश्चनमध्ये जिथे जिथे डॉट होता तिथे तिथे क्रॉस करायचं आणि या क्वेश्चनला प्रूव्ह करायचं. पण तिन्ही एक्झाममध्ये आलेले क्वेश्चन्स आहे. हा क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायला सोडतो. सेम वेने जेवढ्या स्टेप पहिल्या 2 क्वेश्चनला तेवढ्या स्टेप्स इथेही बनतात. नेक्स्ट क्वेश्चनला जाऊ आपण. प्रूव्ह दॅट नेसेसरी अँड सफिशियंट कंडिशन फॉर एफ बार ऑफ टी टू हॅव कॉन्स्टंट मॅग्निट्यूड इज एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 0. आता नेसेसरी अँड सफिशियंट 2 पार्टमध्ये हा क्वेश्चन प्रूव्ह करायचा आहे आपल्याला. सो याचं सोल्युशन बघूया आपण. पहिले आपण फंक्शनला डिफाईन करून घेऊ की 2 फंक्शन आपला जो जर एफ बार फंक्शन असेल तर आपण यालाच एफ बारलाच आपण लिहू शकतो एफ स्क्वेअर म्हणजे वेक्टर फंक्शन एफ बार त्याचा मॅग्निट्यूड आहे एफ. सो एफ बार डॉट एफ बार स्केलर होतो तयार आणि त्याचा दोघांचे मॅग्निट्यूडचा बनतो स्क्वेअर. ओके, डिफरन्शिएट करू याला विथ रिस्पेक्ट टू टी. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टी. प्रत्येक एक्झाम्पलची एखादी की स्टेप असते. ह्याची की स्टेप आहे एफ बार डॉट एफ बार इज इक्वल टू एफ स्क्वेअर. डिफरन्शिएट केलं तिथे बनेल एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी प्लस डी एफ बार बाय डी टी डॉट एफ बार इज इक्वल टू 2f डी एफ बाय डी टी. लेफ्ट हँड साईडला प्रॉडक्ट रूल लागला. राईट हँड साईडला सरस एफ स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2f एफचा डेरिव्हेटिव्ह डी एफ बाय डी टी. याला लिहू शकतो आपण 2 टाइम्स एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 2f डी एफ बाय डी टी. दोन्ही साईडचा 2 निघून गेला. इक्वेशन राहिलं एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू एफ डी एफ बाय डी टी आणि याला देऊया आपण इक्वेशन नंबर 1. ओके, सो थेरम प्रूव्ह करायच्या पहिले आपण एक इक्वेशन सेट केलं एफ बार डॉट एफ बार इज इक्वल टू एफ बार स्क्वेअर. डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू टी आणि इक्वेशन मिळालं आपल्याला एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू एफ डॉट डी एफ बाय डी टी. आता घेऊ आपण नेसेसरी कंडिशन. यामध्ये घेऊ आपण लेट मॅग्निट्यूड ऑफ एफ बार इज कॉन्स्टंट. एफ बारचा जो मॅग्निट्यूड आहे तो किती घेतला आपण कॉन्स्टंट घेतला. दॅट इज एफ इज इक्वल टू कॉन्स्टंट. एफ जो आहे तो किती घेतला आपण कॉन्स्टंट घेतला या फॉर्म्समध्ये. याचा जर डेरिव्हेटिव्ह काढला तर कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह बनेल डी एफ बाय डी टी
इज इक्वल टू 0. याला इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट केलं तर इक्वेशन 1 इम्प्लाइज एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 0. बट आपला एफ बार जो आहे तो नॉट इक्वल टू 0 आहे. सो डी एफ बार बाय डी टी घेऊ शकतो आपण, डी एफ बार बाय डी टी. ओके, एवढं जाण्याची इथेच प्रूव्ह होऊन जातो तो. इक्वेशन 1 इम्प्लाइज एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 0. पण याची राईट हँड साईड 0 झाली, म्हणून याची लेफ्ट हँड साईडची व्हॅल्यूसुद्धा किती झाली 0. हे पहा, हे आपल्याला जर कॉन्स्टंट मॅग्निट्यूड असेल तर काय प्रूव्ह करायचं, एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 0. तो आपण सफिशियंट कंडिशन, सफिशियंट कंडिशन यामध्ये म्हणू आपण आता लेट एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 0. देअरफॉर इक्वेशन 1 इम्प्लाइज, इक्वेशन 1 मध्ये व्हॅल्यू टाकली तर आपल्याला मिळेल एफ डॉट डी एफ बाय डी टी इज इक्वल टू 0. बट एफ नॉट इक्वल टू 0, कॉन्स्टंट फंक्शन आहे जो 0 नाही आहे. सो आपण म्हणू शकतो इम्प्लाइज डी एफ बाय डी टी इज इक्वल टू 0. इंटिग्रेटिंग, जर आपण याला इंटिग्रेट केलं तर आपल्याला मिळेल एफ इज इक्वल टू कॉन्स्टंट. नो व्हॉट इज constant? What is f? F is the magnitude of f bar. Therefore, f bar has constant magnitude. F bar has constant magnitude. बाकी ती इझी क्वेश्चन आहे आणि हा 5 मार्क्ससाठी याच्या पहिले एक्झाममध्ये विचारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. आता हे कॅल्क्युलेटिव्ह क्वेश्चन्स आहे. एफ बार क्रॉस जी बार काढायचा आणि त्याचा डी बाय डी टी काढायचा. ASEB मध्ये विचारलेला आहे. पहिला जो पार्ट पाहिला आपण क्रॉस प्रोडक्टचा, सेम पहिले एफ बार क्रॉस जी बार काढू, नंतर त्याचा डेरिव्हेटिव्ह काढू. सोल्युशनमध्ये एफ बारला कंपोनंटमध्ये लिहू आपण 2t² मायनस टी 2. जी बारला कंपोनंटमध्ये लिहू आपण 7t² मायनस टी. एफ बार क्रॉस जी बार काढला. एफ बार क्रॉस जी बार इज इक्वल टू डिटर्मिनंट, पहिला रो आय जे के, दूसरा रो 2t² मायनस टी 2 7t² मायनस टी. सिम्प्लिफाय करू याला. आय कॅप टाइम्स t² मायनस 2t² मायनस जे कॅप टाइम्स मायनस 2t³ मायनस 14 प्लस k कॅप टाइम्स 2t⁴ मायनस मायनस प्लस 70. या फॉर्म्समध्ये यांना जर कंपोनंटमध्ये लिहिलं आपण, ह्याला कंपोनंटमध्ये लिहिता असेल 2 आय कॅप टाइम्स t³ मायनस 2t² म्हणजे मायनस t² मायनस मायनस प्लस जे कॅप, हा झाला 2t³ प्लस 14 प्लस k कॅप टाइम्स 2t⁴ प्लस 70. ठीक आहे, हा झाला एफ बार क्रॉस जी बार. याचा डी बाय डी टी फाइंड करू आपण आता. डी बाय डी टी एफ बार क्रॉस जी बार. ओके, कंपोनंट वाईजच डेरिव्हेटिव्ह काढू. हा झाला आय कॅप मायनस t² डेरिव्हेटिव्ह मायनस 2t प्लस जे कॅप 2t³ डेरिव्हेटिव्ह झाला 6t² प्लस 0 प्लस के कॅप डेरिव्हेटिव्ह झाला 8t³ प्लस 7. या फॉर्म्समध्ये म्हणजे याला जर तुम्ही जर का कंपोनंटमध्ये लिहिलं तर हा तयार झाला मायनस 2t 6t² 8t³ प्लस 7. ओके, 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. बघा किती इझी आहे. आपण कंपोनंटमध्ये लिहिलं एफ बार जी बार, फाइंड केला एफ बार क्रॉस जी बार, त्याचा डेरिव्हेटिव्ह घेतला विथ रिस्पेक्ट टू टी आणि सोल्युशन जे आहे ते कम्प्लीट झालं. एकदम इझी क्वेश्चन्स आहे हा जो आहे हा. नेक्स्ट आहे AS मध्ये आलेला क्वेश्चन. बघा, आपल्याला आर बारची व्हॅल्यू दिलेली आहे a⁴mt प्लस b⁴nt आपल्याला प्रूव्ह करायचं या इक्वेशनला सॅटिस्फाय करते. सो या इक्वेशनसाठी आपल्याला आर डी आर बाय डी टी d² आर बार बाय dt² ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करावं लागेल. आर आहे आपला जो a⁴mt
प्लस बी रेस टू दी पॉवर एन टी. यावरून डेरिव्हेटिव्ह काढला. डी आर बार बाय डी टी इज इक्वल टू ए ईचा डेरिव्हेटिव्ह ईच होता, एम टीचा डेरिव्हेटिव्ह एम, प्लस बी ईचा डेरिव्हेटिव्ह ईच होता, एन टीचा डेरिव्हेटिव्ह एन. सेकंड डेरिव्हेटिव्ह काढला. डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर, ए ईचा डेरिव्हेटिव्ह ईच होता, एम इंटू एम झाला एम स्क्वेअर, प्लस बी ईचा डेरिव्हेटिव्ह ईच होता, एन इंटू एन झाला एन स्क्वेअर. ओके, या सगळ्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या आपण इक्वेशनमध्ये पुट करू, ज्याला आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर मायनस एम प्लस एन डी आर बार बाय डी टी प्लस एम एन आर बार इज इक्वल टू, यामध्ये आपल्याला व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत. ए ई रेस टू दी पॉवर एम टी इंटू एम स्क्वेअर प्लस बी ई रेस टू दी पॉवर एन टी इंटू एन स्क्वेअर मायनस एम प्लस एन इंटू, नेक्स्ट स्टेपवर लिहू, ह्या स्टेपला आपण टर्मला मायनस एम प्लस एन इंटू ए ई रेस टू दी पॉवर एम टी इंटू एम प्लस बी ई रेस टू दी पॉवर एन टी इंटू एन, आणि सर्वात शेवटी प्लस एम एन आर प्लस एम एन आणि आरची व्हॅल्यू आहे ए रेस टू दी पॉवर एम टी प्लस बी ई रेस टू दी पॉवर एन टी. ओके, या फॉर्म्समध्ये आपण याला लिहू शकतो. चला आपण याला आता सिम्प्लिफाय करू, प्रत्येक टर्मला सिंगल टर्म तयार करू. ए ई रेस टू दी पॉवर, आपण ई रेस टू दी पॉवर एम टी कॉमन काढू शकतो. ए ई रेस टू दी पॉवर एम टीच्या टर्म, सो प्रत्येक टर्मला पहिले एकदा सिंगल टर्म तयार करून घेऊ आपण. ए ई रेस टू दी पॉवर एम टी एम स्क्वेअर प्लस बी ई रेस टू दी पॉवर एन टी एन स्क्वेअर मायनस एम प्लस एन ए ई रेस टू दी पॉवर एम टी इंटू एम मायनस एम प्लस एन बी रेस टू दी पॉवर एन टी इंटू एन प्लस एम एन ए रेस टू दी पॉवर एम टी प्लस एम एन बी रेस टू दी पॉवर एन टी. या फॉर्ममध्ये आहे. ए ई रेस टू दी पॉवर एम टी कॉमन काढला. ए रेस टू दी पॉवर एम टी वाल्या टर्म पाय ही एक टर्म आहे, ही टर्म आहे आणि तीन टर्म्स आहेत. सो ए रेस टू दी पॉवर एम टी कॉमन निघाला, इथे राहिला एम स्क्वेअर, तर राहिला मायनस एम प्लस एन इंटू एम आणि इथे राहिला प्लस एम एन. सिमिलरली प्लस बी रेस टू दी पॉवर एन टी सुद्धा कॉमन काढला, इथे राहिला एन स्क्वेअर मायनस एम प्लस एन इंटू एन प्लस एम एन. सिम्प्लिफाय करूया याला. ए रेस टू दी पॉवर एम टी झाला एम स्क्वेअर मायनस एम स्क्वेअर मायनस एम एन प्लस बी रेस टू दी पॉवर एन टी एन स्क्वेअर मायनस एम एन स्क्वेअर प्लस एम एन. ओके, काही कॅन्सल होतात का बघा, हे पहा, प्लस एम स्क्वेअर मायनस एम प्लस एम एन स्क्वेअर मायनस एम एन प्लस एम एन कॅन्सल झाले. सो आपला जो राहिला ए रेस टू दी पॉवर एम टी इंटू झिरो प्लस बी रेस टू दी पॉवर एन टी इंटू झिरो. देअरफॉर इक्वेशन मिळालं आपल्याला डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर मायनस एम प्लस एन डी आर बार बाय डी टी प्लस एम एन आर इज इक्वल टू झिरो. हेच आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं होतं. ओके, सो या टाईपमध्ये आपलं सोल्युशन इथे कम्प्लीट होतं याचं. हा नेक्स्ट क्वेश्चन पहा, ATU आलेला सेम जसा अगोदरचा क्वेश्चन होता, आर बार क्रॉस प्रॉडक्ट, स्केलर ट्रिपल प्रॉडक्ट, फक्त इथे डेरिव्हेटिव्हचे फाइंड करायचे आहेत. सोल्युशनमध्ये आर बारचे कंपोनंट लिहू आपण, ए कॉस टी, ए साइन टी, ए टी टॅन अल्फा. आर बार डॉट काढला, आर बार डॉट मिळेल मायनस ए साइन टी, ए कॉस टी, ए टॅन अल्फा. आर बार डबल डॉट काढला मायनस ए कॉस टी मायनस ए साइन टी, ए टॅन अल्फाचा डेरिव्हेटिव्ह 0
आर बार ट्रिपल डॉट काढला, ए साइन टी कॉस टीचा मायनस साइन टी मायनस मायनस प्लस साइन टी झाला, हा झाला मायनस ए कॉस टी आणि 0 या फॉर्ममध्ये. आता एक एक सोल्युशन काढू. पहिले आर बार डॉट क्रॉस आर बार डबल डॉट फाइंड करू इज इक्वल टू डिटर्मिनंट आय जे के, दुसरा रो आर बार डॉटचा मायनस ए साइन टी ए कॉस टी ए टॅन अल्फा मायनस ए कॉस टी मायनस ए साइन टी 0. सॉल्व केलेला आय टाइम्स 0 मायनस मायनस प्लस म्हणजे हा झाला ए स्क्वेअर साइन टी टॅन अल्फा मायनस जे कॅप टाइम्स इथे बनेल 0 मायनस मायनस प्लस ए स्क्वेअर कॉस टी टॅन अल्फा आणि पुढचा मिळेल आपल्याला प्लस के कॅप टाइम्स ए स्क्वेअर साइन स्क्वेअर टी मायनस मायनस प्लस ए स्क्वेअर कॉस स्क्वेअर टी या फॉर्ममध्ये. सो इथे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1 झाला, ए स्क्वेअर राहिला. सो हा कंपोनंटमध्ये झाला आपला जो ए स्क्वेअर साइन टी टॅन अल्फा मायनस ए स्क्वेअर कॉस टी टॅन अल्फा आणि इथे राहिला आपला जो ए स्क्वेअर. आता याचा जर का आपण मॉड काढला, मॉडमध्ये आर बार डॉट क्रॉस आर बार डबल डॉट इज इक्वल टू अंडर रूटमध्ये कंपोनंटचे स्क्वेअर आणि त्याची ॲडिशन ए रेस टू दी पॉवर 4 साइन स्क्वेअर टी टॅन स्क्वेअर अल्फा प्लस ए रेस टू दी पॉवर 4 कॉस स्क्वेअर टी टॅन स्क्वेअर अल्फा प्लस ए रेस टू दी पॉवर 4. ए रेस टू दी पॉवर 4 जर रूटच्या बाहेर कॉमन काढला, रूटच्या बाहेर काढला तर हा आला ए स्क्वेअर, रूटमध्ये राहिला आपला जो आता इथे साइन स्क्वेअर टी टॅन स्क्वेअर अल्फा प्लस कॉस स्क्वेअर टी टॅन स्क्वेअर अल्फा प्लस 1 इज इक्वल टू ए स्क्वेअर अंडर रूट, ह्या दोघांमधून टॅन स्क्वेअर अल्फा कॉमन निघाला, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1 म्हणजे इथे राहिला टॅन स्क्वेअर अल्फा प्लस 1 म्हणजेच हा झाला ए स्क्वेअर अंडर रूट 1 प्लस टॅन स्क्वेअर सेक स्क्वेअर अल्फा. म्हणजेच आपल्याला आन्सर मिळाला आर बार डॉट क्रॉस आर बार डबल डॉटचा मॉड इज इक्वल टू ए स्क्वेअर सेक अल्फा. मिळाला आपला जो ए स्क्वेअर सेक अल्फा या फॉर्म्समध्ये. काढू आपण बॉक्स प्रोडक्ट आर बार डॉट आर बार डबल डॉट आर बार ट्रिपल डॉट इज इक्वल टू डिटर्मिनंट पहिला रो आर बार डॉटचा मायनस ए साइन टी ए कॉस टी ए टॅन अल्फा, दूसरा है माइनस ए कॉस टी माइनस ए साइन टी 0, तीसरा है ए साइन टी माइनस ए कॉस टी 0. हा बनेल आता माइनस ए साइन टी टाइम्स 0 क्रॉस 0 मीन्स 0 माइनस ए कॉस टी टाइम्स 0 प्लस ए टैन अल्फा टाइम्स ए स्क्वेयर कॉस स्क्वेयर टी माइनस माइनस प्लस ए स्क्वेयर साइन स्क्वेयर टी इज इक्वल टू ए टैन अल्फा, ए स्क्वेयर कॉमन निघाला, कॉस स्क्वेयर टी प्लस साइन स्क्वेयर टीची व्हॅल्यू 1 झाली. सो आपल्याला सोल्युशन मिळालं बॉक्स प्रोडक्ट आर बार डॉट आर बार डबल डॉट आर बार ट्रिपल डॉट याचं सोल्युशन मिळालं आपल्याला ए क्यूब टॅन अल्फा. ओके, पहिला सेक्शन आहे क्रॉस प्रोडक्ट काढला, डिटरमिनंट काढला, स्केलर ट्रिपल प्रोडक्ट म्हणजे डिटरमिनंट आणि त्याची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली. सरळ फ्लोमध्ये कुठल्याच क्वेश्चनला एकापेक्षा जास्त फॉर्म्युला लागत नाही, जस्ट फ्लोमध्ये फॉर्म्युला या व्हॅल्यू टाका सॉल्व करा, फॉर्म्युला या व्हॅल्यू टाका सॉल्व करा या फॉर्ममध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, यामध्ये ए बार दिलेला आहे, बी बार दिलेला आहे, ए बार क्रॉस बी बारचा डबल डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, मिक्स डेरिव्हेटिव्ह एक्स वाय आणि ॲट 1 0 मायनस 2 पहा ए यू एक्स मध्ये आले सिमिलर, मागच्या क्वेश्चन सारखा सिमिलर आहे, फक्त एक डेरिव्हेटिव्ह एक्स सोबत एक डेरिव्हेटिव्ह वाय सोबत. चला ए बार लिहू आपण, कंपोनंटमध्ये लिहू ए बार एक्स स्क्वेअर वाय झेड मायनस 2x झेड क्यूब कॉमा एक्स झेड स्क्वेअर
बी बार लिहू आपण 2z y मायनस एक्स स्क्वेअर. ए बार क्रॉस बी बार फाइंड केला आपण आय जे के व्हॅल्यू पुट केल्या. आय पुट केला एक्स स्क्वेअर वाय झेड मायनस 2x झेड क्यूब एक्स झेड स्क्वेअर 2z y मायनस एक्स स्क्वेअर. ओके, सिम्प्लिफाय करूया. आय कॅप टाइम्स मायनस मायनस प्लस 2x क्यूब झेड क्यूब मायनस एक्स वाय झेड स्क्वेअर मायनस जे कॅप टाइम्स मायनस एक्स एस टू दी पावर 4 वाय झेड मायनस 2x झेड क्यूब प्लस के कॅप टाइम्स एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर झेड मायनस मायनस प्लस 4x झेड रेस टू दी पावर 4. कंपोनेंटमध्ये लिहू आपण ए बार क्रॉस बी बारला 2x क्यूब झेड क्यूब मायनस एक्स वाय झेड स्क्वेअर. हा होईल मायनस मायनस प्लस एक्स एस टू दी पावर 4 वाय झेड प्लस 2x झेड क्यूब. हा कंपोनेंट प्लस का लिहिला आपण, कारण ते ब्रॅकेटच्या बाहेर जे कॅपचा मायनस आहे ना, आतमध्ये मायनस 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 प्लस कंपोनेंट. आणि तिसरा कंपोनेंट आहे आपला जो एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर झेड प्लस 4x झेड एस टू दी पावर 4 या फॉर्ममध्ये. सो याचे डेरिव्हेटिव्ह काढू आपण आता. पहिले y सोबत काढू, नंतर x सोबत काढू. लिहू आपण डॅबा बाय डॅबा y ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू विथ रिस्पेक्ट टू y डिफरन्शिएट केलं तर हा झाला 0 मायनस एक्स झेड क्यूब एक्स झेड स्क्वेअर एक्स झेड स्क्वेअर. दुसऱ्यामध्ये एक्स एस टू दी पावर 4z मायनस 0 प्लस 0 कॉमा इथे बनेल 2y म्हणजेच इथे झाला 2x स्क्वेअर वाय झेड प्लस 0. सो आपल्याला विथ रिस्पेक्ट टू y वाला डेरिव्हेटिव्ह मिळाला डॅबा बाय डॅबा y ए बार क्रॉस बी बार. याची व्हॅल्यू मिळाली आपल्याला मायनस एक्स झेड स्क्वेअर एक्स एस टू दी पावर 4z 2x स्क्वेअर वाय झेड या फॉर्ममध्ये. आता याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो डॅबा बाय डॅबा एक्स ऑफ डॅबा बाय डॅबा वाय ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू विथ रिस्पेक्ट टू एक्स काढला तर हा झाला मायनस झेड स्क्वेअर 4x क्यूब झेड 4x वाय झेड. सो डॅबा स्क्वेअर बाय डॅबा एक्स डॅबा वाय ए बार क्रॉस बी बार is equal to minus z square 4x cube z 4xy z. So आता पॉइंट काढू आपण at 1 0 minus 2 at 1 0 minus 2 डॅबा स्क्वेअर बाय डॅबा एक्स डॅबा वाय ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू व्हॅल्यू पुट केली आपण. एक्स म्हणजे 1 वाय म्हणजे 0 झेड म्हणजे मायनस 2. इथे झालं आपल्याला मायनस टाईम मायनस 2चा स्क्वेअर कॉमा इथे आपला जो बनेल 4 1चा क्यूब इंटू मायनस 2 आणि इथे तर 0 बनेल कारण त्याच्यामध्ये वाय अवेलेबल आहे. तर हा झाला मायनस 4 हा झाला मायनस 8 आणि 0 4 टाईम 1 मायनस 4 टाईम 1 कॉमा मायनस 2 म्हणजेच हा झाला 4 टाइम्स आय कॅप मायनस 2j कॅप. हे झालं आपलं सोल्युशन. ओके, अगोदरच्या क्वेश्चनला क्रॉस प्रोडक्ट काढला, इथेही क्रॉस प्रोडक्ट काढला, तिथेही डेरिव्हेटिव्ह काढला, इथेही डेरिव्हेटिव्ह काढला. पहिले विथ रिस्पेक्ट टू वाय आणि नंतर त्याचा विथ रिस्पेक्ट टू एक्स. जसं क्वेश्चनची गाईडलाईन आहे त्या क्वेश्चननुसार आपण त्याला सॉल्व्ह करणार. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आहे. AX सिरीजमध्ये आलेला क्वेश्चन आहे. ओके, थोडंसं 2 पार्टमधला क्वेश्चन आहे. याच्यामध्ये एक एक पार्टला सॉल्व्ह करू. सो ह्या पहिल्या टर्मला सॉल्व्ह करताना राईट हँड साईडला एफ स्क्वेअर आहे, एफ बार स्क्वेअर आहे. सो आपण जर का व्हेक्टरचा प्रोडक्ट व्हेक्टरसोबत घेतला तर आपल्याला त्याचा स्क्वेअर मिळेल. आपण असं घेऊ एफ बार डॉट एफ बार इज इक्वल टू एफ बार स्क्वेअर. ओके, म्हणजे त्याच्या मॅग्नेट्यूडचा इन शॉर्टमध्ये स्क्वेअर. डिफरन्शिएट करू आपण याला. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टी
टी सोबत डिफरन्शिएट केलं तर आपण याला म्हणू शकतो एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी प्लस डी एफ बार बाय डी टी डॉट एफ बार इज इक्वल टू एफ बारचा एफ बार स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह एफ बार डॉट एफ बारचा डेरिव्हेटिव्ह डी एफ बार बाय डी टी या फॉर्म्समध्ये. ओके, इकडे जर आपण यांची सम केली एफ बार स्क्वेअर. ओके, ह्याला आपण असंच ठेवूया, याचा डेरिव्हेटिव्ह नाही काढू. राईट साईडची टर्म अशीच ठेवू डी बाय डी टी एफ बार स्क्वेअर. राईट साईडला डिफरन्शिएट नाही केलं, ॲज इट इज ठेवलं. लेफ्ट हँड साईडला स्केलर प्रॉडक्ट कॉम्युटेटिव्ह आहे, ए डॉट बी बी डॉट ए. सो हा लेफ्ट हँड साईड झाला 2 टाइम्स एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू डी बाय डी टी एफ बार स्क्वेअर. ओके, सो हा 2 या साईडला पाठवला, एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 1/2 डी बाय डी टी एफ बार स्क्वेअर. इंटिग्रेट केलं, इंटिग्रेटिंग लेफ्ट हँड साईड वेळी इंटिग्रेशन एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 1/2 इंटिग्रेशन डी बाय डी टी एफ बार स्क्वेअर डी टी आणि प्लस इंटिग्रेशन कॉन्स्टंट सी. इथे राईट साईडला इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह एकमेकांसोबत कॅन्सल झाला. सोल्युशन मिळतं इंटिग्रेशन एफ बार डॉट डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू 1/2 एफ बार स्क्वेअर प्लस सी. या टाईपमध्ये सोल्युशन जे आहे ते कम्प्लीट झालं आपलं. ओके, सो आपण काय केलं, एफ बार डॉट एफ बार इज इक्वल टू एफ बार स्क्वेअर दोन्ही साईडला डिफरन्शिएट केलं, लेफ्ट साईडला डेरिव्हेटिव्ह काढला, राईट साईडला डी बाय डी टी जसं तसं ठेवलं, इंटिग्रेट केला. राईट साईडचा डी बाय डी टी इंटिग्रेशन निघून गेले आणि सोल्युशन जनरेट झालं. आता आपण डी बाय डी टी घेऊ एफ बार क्रॉस डी एफ बार बाय डी टीचा. ओके, पहिल्या सेक्शनला एफ बार डॉट एफ बार इज इक्वल टू एफ बार स्क्वेअर त्याचा डेरिव्हेटिव्ह घेतला. आता डी बाय डी टी एफ बार क्रॉस डी एफ बार बाय डी टी याचा जर प्रॉडक्ट रूल यूज केला तर हा होईल एफ बार जसाच्या तसा क्रॉस डी स्क्वेअर एफ बार बाय डी टी स्क्वेअर प्लस डी एफ बार बाय डी टी क्रॉस डी एफ बार बाय डी टी. या फॉर्ममध्ये आपल्याला माहिती आहे 2 सारख्या व्हेक्टरचा क्रॉस प्रोडक्ट 0 बनतो. सो हे इक्वेशन बनेल डी बाय डी टी एफ बार क्रॉस डी एफ बार बाय डी टी इज इक्वल टू एफ बार क्रॉस डी स्क्वेअर एफ बार बाय डी टी स्क्वेअर आणि याची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू झाली 0. सो आपल्याला जसं पाहिजे तसं इक्वेशन तर सेट झालं. आता आपण याला इंटिग्रेट करू विथ रिस्पेक्ट टू टी. सो इंटिग्रेटिंग विथ रिस्पेक्ट टू टी. इथे लेफ्ट हँड साईडला इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह निघून गेले, इकडे राहिला आपला जो एफ बार क्रॉस डी एफ बार बाय डी टी प्लस इंटिग्रेशन कॉन्स्टंट सी इज इक्वल टू राईट हँड साईडला लिहू इंटिग्रेशन एफ बार क्रॉस डी स्क्वेअर एफ बार बाय डी टी स्क्वेअर डी टी या फॉर्ममध्ये. ओके, सो आपल्याला झालं लेफ्ट राईट जर व्यवस्थित लिहिलं तर झालं इंटिग्रेशन एफ बार क्रॉस डी स्क्वेअर एफ बार बाय डी टी स्क्वेअर डी टी इज इक्वल टू एफ बार क्रॉस डी एफ बार बाय डी टी प्लस सी. हे झालं सेकंड सोल्युशन. सो काही की स्टेप ओळखणे गरजेचं आहे. जसे पहिल्या पार्टसाठी एफ बार डॉट एफ बार इज इक्वल टू एफ बार स्क्वेअर आहे आणि दुसऱ्या पार्टसाठी एफ बार क्रॉस डी एफ बार बाय डी टीचा डेरिव्हेटिव्ह घेणे ही जी याचे की स्टेप आहे. ओके, या 2 स्टेप जर आठवण ठेवले तर हा क्वेश्चन सॉल्व्ह होते. पहा एक्समध्ये आलेला आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला जो ए बी सी दिलेले आहेत आणि आपल्याला त्याचं इंटिग्रेशन जे आहे ते फाइंड करायचं आहे. कंपोनंटमध्ये लिहू ए बार इज इक्वल टू टी -3 टू टी, बी बार इज इक्वल टू कंपोनंट आहे 1 -2 2 आणि सी बार इज इक्वल टू कंपोनंट आहे 3 टी -1. व्हॅल्यू काढली ए बार डॉट बी बार क्रॉस सी बार इज इक्वल टू डिटर्मिनंट पहिला रो ए बारचा टी -3 टू टी, दुसरा रो बी बारचा 1 -2 2, तिसरा रो 3 टी -1. सिम्प्लिफाय केलं टी टाइम्स 2 -2 टी -3 टाइम्स -1 -6 प्लस 2 टी टाइम्स टी -+ +6 हा झाला 2 टी
minus 2t square minus 3 minus 7 minus 21 plus 2t square plus 12t. सो इथे आपला जो कॅन्सल झाला आता 2t स्क्वेअर प्लस मायनस कॅन्सल 2t प्लस 12t 14t मायनस 21. सो याला इंटिग्रेट करू बिटवीन द लिमिट 1 to 2. इंटिग्रेशन 1 to 2 a bar dot b bar cross c bar dt is equal to इंटिग्रेशन 1 to 2 14t minus 21 dt. इंटिग्रेट केलं 14t square by 2 minus 21t between the limit 1 to 2. 7 2 square minus 1 square minus 21 2 minus 1. 7 4 minus 1 minus 21. सो हा झाला 721 minus 21. सो याचा आन्सर जे आहे ते 0. सो इंटिग्रेशन 1 to 2 a bar dot b bar cross c bar dt is equal to मिळतो आपल्याला 0. याचा आन्सर मिळालं 0. ओके, इझी क्वेश्चन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा. आर बार दिलेला आहे आणि आर बार क्रॉस डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर डी टीची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. सो सोल्युशनमध्ये हा क्वेश्चन ए व्ही ए डब्ल्यूमध्ये आलेला आहे. आर बार आहे आपला जो 5t स्क्वेअर टी मायनस टी क्यूब. डी आर बार बाय डी टी डेरिव्हेटिव्ह काढला तर हा होईल 10t 1 मायनस 3t स्क्वेअर. डबल डेरिव्हेटिव्ह काढला डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर हा होईल 10 0 मायनस 6t. व्हॅल्यू काढली आर बार क्रॉस डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर. डिटर्मिनंट पहिला रो आय जे के, दूसरा रो जो आहे तो आहे आर बारचा 5t स्क्वेअर टी मायनस टी क्यूब. तिसरा जो आहे सेकंड डेरिव्हेटिव्हचा म्हणजे 10 0 मायनस 6t. सिम्प्लिफाय केलं याला आय टाइम्स मायनस 6t स्क्वेअर मायनस 0 मायनस जे कॅप टाइम्स मायनस 30t क्यूब मायनस मायनस प्लस 10t क्यूब प्लस k टाइम्स 0 मायनस 10t. लिहू शकतो आपण इज इक्वल टू मायनस 6t स्क्वेअर आय कॅप. हा मायनस 30 प्लस 10 मायनस 20 मायनस मायनस प्लस 20t क्यूब जे कॅप मायनस 10t के कॅप. इंटिग्रेट करू याला 1 to 2 मध्ये. इंटिग्रेशन 1 to 2 आर बार क्रॉस डी स्क्वेअर आर बार बाय डी टी स्क्वेअर डी टी इज इक्वल टू याला इंटिग्रेट केलं तर मायनस 6t क्यूब बाय 3 आय कॅप प्लस 20t रेज टू पॉवर 4 बाय 4 जे कॅप मायनस 10t स्क्वेअर बाय 2 के कॅप बिटवीन द लिमिट 1 to 2. सिम्प्लिफाय केलं अपर लिमिट लोअर लिमिट. हा झाला मायनस 2 क्यूब मायनस 1 क्यूब आय कॅप प्लस 5 2 रेज टू द पॉवर 4 मायनस 1 रेज टू द पॉवर 4 जे कॅप मायनस 5 2 स्क्वेअर मायनस 1 स्क्वेअर के कॅप मायनस 2 8 मायनस 1 आय कॅप प्लस 5 16 मायनस 1 जे कॅप मायनस 5 4 मायनस 1 के कॅप. 8 मायनस 1 7 7 इंटू मायनस 2 मायनस 14 आय कॅप. हा झाला आपला जो आता 16 मायनस 15 15 5 जा 75 जे कॅप. हा झाला मायनस 3 इंटू मायनस 5 मायनस 15 के कॅप. ओके, हेच आपलं सोल्युशन. हे पा क्वेश्चनमध्ये पण विचारलेलं हेच आपल्याला सोल्युशन दाखवायचं. ओके, सो हे होतं आपलं व्हेक्टरचं युनिट नंबर 1. ओके, इझी वेने आहे, जास्त काही हार्ड नाही आहे, तुम्ही सहज सॉल्व करू शकता असं हे युनिट आहे. ठीक आहे, जस्ट सिम्पल फॉर्म्युले आठवणीमध्ये ठेवा आणि फ्लोमध्ये एक्झाम्पलला सॉल्व करा. चुकत नाही, जनरली क्वेश्चन्स लहान लहान आहे त्या कारणाने करेक्ट येतात.
सो आय होप की तुमच्या सर्वांना हे युनिट आवडलं असेल. डेफिनेटली आपल्याला पेपर 1 पेपर 2 सेपरेटली पास करायचं आहे. आपण पेपर 1चे व्हिडिओ टाकलेले, हे पेपर 2चे म्हणजेच इन शॉर्टमध्ये काउंटिंगमध्ये पेपर 4चा युनिट नंबर 1 आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेलाच असेल. सो या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या सर्वांचं प्रेम असंच माझ्यासोबत असू द्या. लवकरच पुढच्या युनिटचा व्हिडिओ घेऊन येईल. असेच राहा माझ्यासोबत आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल ॲम्बिशन फाउंडेशन विथ डॉक्टर अतिसो. थँक्यू.